आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी. मग वाट कसली बघताय? आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. सावंतवाडी शहरासह तालुक्यात हनुमान जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. ठिकठिकाणी हनुमान जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. मारुतीचे रूप धारण केलेल्या मुलानं शहरातील विविध मंदिरात जात भाविकांना आशीर्वाद दिले. सावंतवाडी शहरातील सालाईवाडा येथील श्री हनुमान मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. लघुरुद्र व महापूजा आरतीनंतर श्री हनुमान जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. त्यानंतर मारुतीचा वेश धारण केलेल्या मुलांसह ढोलताशांच्या गजरात हनुमान मिरवणूक शहरात काढण्यात आली. श्री सत्यनारायण महापूजेचं आयोजन या निमित्तानं करण्यात आलं होतं. नरेंद्र डोंगर, जुना बाजार, माठेवाडा, वैश्यवाडा, उभा बाजार, भटवाडी, खासकीलवाडा, सालाईवाडा आदी ठिकाणी जयंती उत्सव मोठ्या भक्तिभावानं संपन्न झाला. सावंतवाडी शहरातील नरेंद्र डोंगर येथील हनुमान मंदिरातही मोठा जल्लोष पाहायला मिळाला. हनुमान जन्मोत्सवानंतर अभिषेक, श्री सत्यनारायण महापूजा, महाप्रसाद आदींचं आयोजन करण्यात आलं होतं. बाजारपेठेतील श्री विठ्ठल मंदिर नजीक असलेल्या श्रीदेव पिंपळ मारुती मंदिरातील हनुमान जयंती उत्सव मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या उत्साहात ठिकठिकाणी हनुमान जयंती साजरी करण्यात आली.